नशामुक्ती व मधुमेहमुक्ती भारत अभियान। आमच्या अभियानात सामील व्हा आणि भारताला नशामुक्त आणि मधुमेहमुक्त बनवण्यात सहकार्य करा। आमचे प्रोडक्ट्स: नशामुक्ती हर्बल स्प्रे, मधुमेहमुक्ती अँटॉक्स टी, रोगमुक्ती अँटॉक्स टी आणि शिशुरक्षा अँटॉक्स टी। अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर विलास कावडे 9421 72 71 48। बेकायदा गांजा बाळगल्याप्रकरणी कोलगाव चाफ्याळ येथील एका युवकाला सिंधुदुर्ग जिल्हा गुन्हा अन्वेषण विभाग व सावंतवाडी पोलीस यांच्या संयुक्त पथकानं ताब्यात घेतलंय। नारायण भगवान गिरी, वय वर्ष 35 असं त्याचं नाव आहे। मूळचा सातारा येथील रहिवासी असलेला संशयित गिरी हा सध्या कोलगाव येथे भाड्यानं राहत होता। तो राहत असलेल्या जागेतच प्लॅस्टिकच्या पिशवीत 435 ग्रॅम मिळून 13,000 रुपये किमतीचा गांजा पोलिसांनी जप्त केलाय। नारायण गिरी याला यापूर्वी आंबोली येथील खुनाच्या गुन्ह्यात संशयित म्हणून ताब्यात घेतलं होतं। त्यानंतर तो जामिनावर बाहेर होता। सिंधुदुर्ग जिल्हा गुन्हा अन्वेषण विभाग व सावंतवाडी पोलीस यांच्या संयुक्त पथकानं गोपनीय माहितीवरून संशयित नारायण गिरी राहत असलेल्या कोलगाव येथील घरात धाड टाकली। त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं प्लॅस्टिकच्या पिशवीत लपवून ठेवलेला गांजा आढळून आलाय। अंमली पदार्थांच्या तस्करीबाबत वरचेवर तक्रारी होत आहेत। या पार्श्वभूमीवर पोलिसांनी खबरदारी घेतली असून धाड सत्र सुरू केलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे। दरम्यान संशयित नारायण गिरी हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी बेकायदा दारू वाहतूक प्रकरणी तसंच एका खून प्रकरणात त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं। मळगाव येथील गीतांजली मळगावकर नामक एका विवाहित महिलेवर अत्याचारानंतर त्या महिलेचा खून करून मृतदेह आंबोली घाटात टाकण्यात आला होता। त्या प्रकरणातील नारायण गिरी हा संशयित आहे। तसंच गोवा बनावटीच्या दारूच्या 2 प्रकरणात त्याच्यावर गुन्हा दाखल आहे। सोमवारी गांजा बाळगल्याप्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा व सावंतवाडी पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानानं कारवाई करण्यात आली आहे। यावेळी संशयिताकडून सुमारे 13,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला। या कारवाईत जिल्हा स्थानिक गुन्हा अन्वेषणचे पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक तौसिफ सय्यद, प्रमोद काळसेकर, अनुप कुमार खंडे, महेंद्र घाग, प्रकाश कदम, प्रवीण वालावलकर, अनिल धुरी, रामचंद्र शेळके, आशिष कंगावणे, यश आरमारकर, अमित पालकर, अमित तेली आदींनी सहभाग घेतला होता। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।